आता बातमी पुन्हा एकदा ख्रिसमस संदर्भातली आहे, कारण केक शिवाय ख्रिसमस हा आपण कधी विचारही करू शकत नाही. या काळात केकला चांगलीच मागणी असते, त्यामुळे केक व्यावसायिकांची उलाढाल देखील मोठी होत असते. पण या केकचं वैशिष्ट्य काय, हा केक कसा बनवला जातो, याचा आढावा घेतला आमचे नाशिकचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी. पाहूया. नाताळचा सण आता खरं तर तोंडावर आलाय. जगभरातच यंदा हा नाताळचा सण उत्साहात असा साजरा केला जाणार आहे. बाजारपेठा या सजून गेल्या आहेत. तसं बघितलं तर या नाताळमध्ये केकला मोठी मागणीही होत असते, आणि हाच केक खरं तर कसा बनवला जातो, त्याचे कुठले कुठले प्रकार हे बघायला मिळतात, हे मी आता तुम्हाला दाखवणार आहेत. मी आत्ता नाशिकच्या सातपूर परिसरातील पप्स अँड रोलच्या फॅक्टरीमध्ये आलो आहेत, आणि इथे हा केक कसा बनवला जातो हे मी आता तुम्हाला दाखवणार आहे. मला सांगा, हा ख्रिसमस केक म्हणजे नक्की काय असतं, कसं बनवतो पहिल्यापासून प्रोसेस? हा बेसिकली स्पॉन्ज जो आहे तो आम्ही बेक करतो ओव्हनमध्ये. हा प्युअर एगलेस स्पॉन्ज आहे. ह्याच्यात अंडेवाले पण ऑप्शन्स असतात, पण आमच्याकडे ती प्रथा नाही आहे. आम्ही फक्त एगलेस केक्सच बनवतो आहे, तर आमच्याकडे हे पूर्ण एगलेसमध्येच बनतं आहे. आणि हे पण जे तुम्ही क्रीम बघता आहे ते ॲक्च्युली क्रीम नाही आहे, इट इज अ सबस्टिट्यूट ऑफ क्रीम, त्याला व्हिप टॉपिंग म्हणतात. आणि हे बनतं आहे सोया ऑइलमधनं. तर ॲक्च्युली तुमच्या हेल्थसाठी पण हे चांगलं आहे ॲट द सेम टाईम. तर ते आपल्याला खूप लोकांना माहिती नसेल की हे फ्रेश क्रीमचं सबस्टिट्यूट असतो, आणि तुम्हाला हे खायला पण मजा येते. अशा प्रकारे हा केक बनून तयार झाला आहे, आणि आपण जर बघितलं तर मेरी ख्रिसमस असं त्यावरती लिहिण्यात आलं आहे. आणि हा केक बघून खरं तर कोणाच्याही तोंडाला पाणी सुटेल अशाच पद्धतीने हा बनवण्यात आला आहे. या नाताळ सणाच्या तुम्हाला देखील ABP माझाकडून खूप खूप शुभेच्छा. कॅमेरामन मयूर वारगेचेसह प्रांजल कुलकर्णी, ABP माझा, नाशिक. ABP माझा, उघडा डोळे बघा नीट.